ॲक्टिव्हिटी शीट ऑन चॅप्टर नंबर 12 स्टडी ऑफ साऊंड. तर पहिला ह्याचा प्रश्न आहे की व्हॉट इज साऊंड. त्याचं उत्तर तुम्हाला याच पॅराग्राफमध्ये मिळते बघा. साऊंड इज अ फॉर्म ऑफ एनर्जी विच क्रिएट्स सेन्सेशन ऑफ हिअरिंग इन आवर इयर्स. इट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी म्हणजे काय आहे ते ऊर्जेचं रूप आहे की जे आपल्या कानामध्ये आवाजाची सेन्सेशन निर्माण करतं. तो साऊंड एनर्जी इज इन द फॉर्म ऑफ वेव्स. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे. साऊंड वेव्स गिव्ह राईज टू अ चेन ऑफ डॅश डॅश अँड डॅश डॅश. म्हणजे साऊंड वेव्ह जेव्हा हवेमध्ये निर्माण होतात, हवेमध्ये त्या प्रोपागेट होतात, तेव्हा त्या काय निर्माण करतात. अल्टरनेट बँड्स ऑफ कॉम्प्रेशन अँड रेअरफॅक्शन इन द मीडियम. मग कॉम्प्रेशन म्हणजे काय आणि रेअरफॅक्शन म्हणजे काय. तर कॉम्प्रेशन म्हणजे रिजन ऑफ हाय डेन्सिटी किंवा रिजन ऑफ हाय प्रेशर आणि रेअरफॅक्शन म्हणजे काय की रिजन ऑफ लो डेन्सिटी और रिजन ऑफ लो प्रेशर. तर मग प्रश्न काय विचारला आहे. साऊंड वेव्स गिव्ह राईज टू अ चेन ऑफ कॉम्प्रेशन्स अँड रेअरफॅक्शन्स. अ चेन ऑफ कॉम्प्रेशन्स अँड रेअरफॅक्शन्स. ओके, असं याचं उत्तर आहे दुसऱ्या प्रश्नाचं. व्हॉट आर लॉन्जिट्युडिनल वेव्स अँड व्हॉट आर ट्रान्सव्हर्स वेव्स. लॉन्जिट्युडिनल वेव्ह म्हणजे काय आणि ट्रान्सव्हर्स वेव्ह म्हणजे काय. इथे उत्तर आहे बघा. The particles of the medium oscillate about their central or mean position in the direction parallel to the propagation of wave. म्हणजे जे काही मीडियम आहे ते मग सॉलिड असेल, लिक्विड असेल, गॅस असेल, त्या मीडियम मधले पार्टिकल कुठल्या दिशेने ऑसिलेट होतात. इन द डायरेक्शन पॅरलल टू द डायरेक्शन ऑफ प्रोपागेशन ऑफ वेव्ह. ज्या दिशेने वेव्ह जाते त्या दिशेला पॅरलल. मी आता बोलतोय, तुम्ही ऐकताय. साऊंड वेव्ह ही इथपासून माझ्यापासून तुमच्या कानापर्यंत जाते. मग तेव्हा पार्टिकल कसे ऑसिलेट होतात. मागे पुढे ऑसिलेट होतात. म्हणजे इन द डायरेक्शन पॅरलल टू द डायरेक्शन ऑफ द प्रोपागेशन. मग ट्रान्सव्हर्स वेव्ह म्हणजे काय. वेन द ऑसिलेशन्स ऑफ द मीडियम आर परपॅन्डिक्युलर. एकच शब्दाचा फरक आहे दोन्ही डेफिनेशनमध्ये. तो म्हणजे कुठला की इथे काय आहे पॅरलल आणि इथे काय आहे परपॅन्डिक्युलर. वेन पार्टिकल्स ऑफ द मीडियम ऑसिलेट इन द परपॅन्डिक्युलर डायरेक्शन टू द प्रोपॅगेशन ऑफ वेव्ह देन वी कॉल दोज वेव्ज ॲज ट्रान्सव्हर्स वेव्ह. अशा प्रकारे लॉन्जिट्युडिनल आणि ट्रान्सव्हर्स वेव्हचं डेफिनेशन लिहायचं. डिफाईन द फॉलोइंग विथ रिस्पेक्ट टू वेव्ज. खालील गोष्टी वेव्हच्या संदर्भामध्ये आपल्याला सांगितलं आहे की डिफाईन करा. आणि त्यातलं फर्स्ट आहे वेव्ह लेंथ. वेव्हलेंथ. हाऊ कॅन यू डिफाईन वेव्हलेंथ. वेव्हलेंथ इज डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय द वेव्ह इन वन ऑसिलेशन. डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय द वेव्ह. डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इन वन ऑसिलेशन. एका ऑसिलेशनमध्ये वेव्हनी जे डिस्टन्स कव्हर केलं आहे त्याला म्हणायचं वेव्हलेंथ. व्हॉट इज द ॲम्प्लिट्यूड. मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ द पार्टिकल. मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ द पार्टिकल फ्रॉम द मीन पोझिशन. मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ द पार्टिकल ऑफ द मीडियम फ्रॉम द मीन पोझिशन is called amplitude. What is time period. Time taken by the wave to complete one oscillation. Time taken by the wave to complete one oscillation. म्हणजे सगळं जे आहे ते एका ऑसिलेशनच्या संदर्भामध्ये आहे. एका ऑसिलेशनमध्ये जे काही डिस्टन्स कव्हर करेल वेव्ह ती म्हणजे वेव्हलेंथ.
आणि एका ऑसिलेशनला जो वेळ लागेल तो म्हणजे टाइम पिरियड. फ्रिक्वेन्सी, वी नो फ्रिक्वेन्सी इज रेसिप्रोकल ऑफ वेवलेंथ. आपल्याला माहिती आहे की फ्रिक्वेन्सी वेवलेंथच्या रेसिप्रोकलमध्ये आहे. मग काय, नंबर ऑफ ऑसिलेशन्स इन युनिट टाइम, नंबर ऑफ ऑसिलेशन्स इन युनिट टाइम. तर ही 4 डेफिनेशन्स आहेत. युनिट टाइम म्हणजे 1 सेकंद. एका सेकंदामध्ये वेव्हनी जेवढी केवढी ऑसिलेशन्स कव्हर केली आहेत त्याला म्हणायचं त्याची फ्रिक्वेन्सी. आता यांचे युनिट काय आहेत, तर वेवलेंथ युनिट आहे मीटर, ॲम्प्लिट्यूडचा पण युनिट मीटर आहे, टाइम पिरियडचा आहे सेकंद आणि फ्रिक्वेन्सीचा युनिट आहे हर्ट्ज. देन देर इज अ फॉर्म्युला. डिफाइन व्हेलॉसिटी ऑफ द साऊंड वेव्ह अँड गिव्ह इट्स फॉर्म्युला. आता व्हेलॉसिटीचा आपण काय डेफिनेशन देऊ शकतो की डिस्टन्स कव्हर्ड बाय अ पॉइंट ऑन द वेव्ह इन युनिट टाइम. velocity of the sound wave, distance covered by a point on the wave in unit time, distance covered by a point on wave in unit time. Again unit time म्हणजे 1 सेकंद. तर जितकं डिस्टन्स म्हणजे काय, डिस्टन्स अपॉन टाइम. मग हा फॉर्म्युला कसा आहे की डिस्टन्स अपॉन टाइम हा त्याचा बेसिक फॉर्म्युला झाला ना. मग एका ऑसिलेशनमध्ये वेव्ह किती डिस्टन्स कव्हर करते, इक्वल टू वेवलेंथ, हो की नाही. वेलॉसिटी डिस्टन्स अपॉन टाइम. एका ऑसिलेशनमध्ये साऊंड वेव्ह लॅम्बडा, लॅम्बडा म्हणजे काय, वेवलेंथ, इतकं डिस्टन्स कव्हर करते आणि त्याला वेळ किती लागतो, इक्वल टू टाइम पिरियड. त्यासाठी तिला टाइम पिरियड इतका वेळ लागतो. हे समजलं तुम्हाला. साऊंड वेव्ह किती अंतर कव्हर करते, वेवलेंथ एवढं, किती वेळात, तर टाइम पिरियड एवढं, म्हणजे व्ही इज इक्वल टू लॅम्बडा अपॉन कॅपिटल टी. पण हा जो कॅपिटल टीचा रेसिप्रोकल आहे ती म्हणजे फ्रिक्वेन्सी. बट 1 अपॉन कॅपिटल टी इज इक्वल टू न्यू. न्यू इज व्हॉट, फ्रिक्वेन्सी. म्हणजे एक ऑसिलेशन करायला जर 0.1 सेकंद लागत असेल तर एका सेकंदात 10 ऑसिलेशन, त्याचा रेसिप्रोकल. मग फॉर्म्युला काय मिळतो आपल्याला, व्हेलॉसिटी इज इक्वल टू लॅम्बडा इंटू न्यू किंवा न्यू इंटू लॅम्बडा, वॉट एव्हर यू कॅन राईट. व्हेलॉसिटी इक्वल टू फ्रिक्वेन्सी इंटू वेवलेंथ. व्हेलॉसिटी इज इक्वल टू वेवलेंथ लॅम्बडा मल्टिप्लाइड बाय फ्रिक्वेन्सी न्यू. So this is the formula of velocity of sound. हा साऊंडच्या वेलॉसिटीचा फॉर्म्युला आहे. सो वेलॉसिटी ऑफ साऊंड इज डॅश इन सॉलिड्स अँड डॅश इन गॅसेस. हां, सॉलिडमध्ये साऊंडची वेलॉसिटी कशी असते, सगळ्यात जास्त असते सॉलिडमध्ये. मग काय लिहायचं इथे, हायेस्ट इन सॉलिड्स अँड लोएस्ट इन गॅसेस. ओके नाही, आपल्याला टेबल दिलं आहे त्यांनी, त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या माध्यमामधली साऊंडची वेलॉसिटी दिली आहे. तर सॉलिडमध्ये ती सगळ्यात जास्त आहे आणि गॅसेसमध्ये सगळ्यात कमी आहे. गिव्ह रिलेशन ऑफ वेलॉसिटी ऑफ साऊंड विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर, डेन्सिटी अँड मीडियम. 3 फॉर्म्युले आहेत आपल्याकडे की वेलॉसिटी ऑफ द साऊंड वेव्ह इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ द टेम्परेचर ऑफ द मीडियम. वेलॉसिटी ऑफ साऊंड is inversely proportional to the density of the medium, and velocity of sound is inversely proportional to the square root of molecular mass of that gas in which we are finding velocity. ओके नाही, इथे दिलेत बघा ते तिन्ही फॉर्म्युले. जर बघितलेत तुम्ही, इथपर्यंत आलो आपण चॅप्टरमध्ये करता करता, हे 3 फॉर्म्युले दिलेत की the velocity of sound is directly proportional to square root of temperature of medium. Velocity of sound is inversely proportional to square root of the density of the medium, and the velocity of sound is inversely proportional to square root of molecular weight of the gas. हे 3 फॉर्म्युले आपल्याला दिलेत. तर ते लिहिले आपण, ते मेन्शन केले. व्हॉट इज ऑडिबल रेंज ऑफ साऊंड. आपल्याला ऐकू येणाऱ्या साऊंडची रेंज काय आहे, कुठून ते कुठपर्यंत, 20 हर्ट्ज पासून ते
20,000 हर्ट्ज पर्यंत, म्हणजे 20 किलो हर्ट्ज पर्यंत. थोडक्यात ऑडिबल रेंज ऑफ साऊंड इज 20 हर्ट्ज टू 20,000 हर्ट्ज. आणि 20,000 हर्ट्जला आपण अजून काय म्हणतो, 20 किलो हर्ट्ज, म्हणजे 20 हर्ट्ज टू 20 किलो हर्ट्ज. मग इन्फ्रासाऊंड कुठले, लेस दॅन 20 हर्ट्ज. लेस दॅन 20 हर्ट्ज जर असतील साऊंड, लेस दॅन 20 हर्ट्ज, तर वी कॉल इट ॲज इन्फ्रासाऊंड. म्हणजे पेंड्युलमचं ऑसिलेशन. आणि मोर दॅन 20 किलो हर्ट्ज असेल तर वी कॉल इट ॲज अल्ट्रासाऊंड. मोर दॅन 20 किलो हर्ट्ज असेल वी कॉल इट ॲज अल्ट्रासाऊंड. अल्ट्रासाऊंड, ते बॅट अल्ट्रासाऊंड काढू शकतं, अजून कोण काढू शकतं. एक्झाम्पल पण दिले, तेच विचारलंय बघा पुढचा प्रश्न. नेम अ फ्यू ॲनिमल्स विच हॅव ॲबिलिटी टू हिअर अल्ट्रासाऊंड. आणि इथे त्याचं उत्तर आहे या पॅरेग्राफमध्ये. द साऊंड प्रोड्यूस्ड बाय द पेंड्युलम, साऊंड जनरेटेड बाय व्हायब्रेशन ऑफ अर्थ क्रस्ट जस्ट बिफोर अर्थक्वेक आर एक्झाम्पल्स ऑफ अल्ट्रासाऊंड, इन्फ्रासाऊंड. इन्फ्रासाऊंड कोणाला ऐकू येतो, साप असतात की नाही जमिनीमध्ये बिळं करून राहणारे, तर त्यांना त्या भूकंपाची कल्पना आधीच येते, कारण ते ज्या शॉकवेव्ह निर्माण होतात अर्थ क्रस्टमध्ये त्या ऐकू शकतात. किंवा पेंड्युलमचं ऑसिलेशन आहे इन्फ्रासाऊंड. अल्ट्रासाऊंड ऐकायची क्षमता कोणाकोणामध्ये आहे बघा. द डॉग, माऊस, बॅट, डॉल्फिन. डॉग, माऊस, बॅट, डॉल्फिन, they can hear ultrasounds. Thus they can sense some noise which is inaudible to us. Children under age of 5 years, 5 वर्षापेक्षा लहान मुलांना सुद्धा 25 किलो हर्ट्ज पर्यंत ऐकू येतं. बॅट्स, माईस, डॉल्फिन कॅन ऑल्सो प्रोड्यूस अल्ट्रासाऊंड. यस नेहा, काय? हां, हो, तुमचं पुस्तक नवीन आहे, बघू मला काय दिलं, आपण सुधारणा करू त्याच्यामध्ये. मग द डॉग, माऊस, बॅट अँड डॉल्फिन हॅव स्पेशल ॲबिलिटी टू हिअर इन्फ्रासाऊंड. हां, नवीन पुस्तकाप्रमाणे हे इथे इन्फ्रासाऊंड असं दिलेलं आहे. Thus they can sense some noise which is inaudible to us. Children under 5 years of age and some creature and insects can hear sound up to 25 kilohertz. Bats, mice, dolphin can also produce ultrasound. म्हणजे वटवाघूळ, बॅट म्हणजे काय, वटवाघूळ, ते असं तोंडातनं अल्ट्रासाऊंड सतत बाहेर सोडत असतं आणि मग ते आपटतं जर काय मध्ये अडथळा आला आणि रिफ्लेक्शन होतं, आणि या रिफ्लेक्शनमुळे त्याला समोरच्या अडथळ्याची जाणीव होते. म्हणजे त्याला अशा प्रकारे अल्ट्रासाऊंडमुळे समोरचं गोष्ट समजते. गिव्ह एक्झाम्पल्स ऑफ इन्फ्रासाऊंड आत्ताच सांगितलं. लिस्ट अ फ्यू युजेस ऑफ अल्ट्रासाऊंड, हा प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये. अल्ट्रासाऊंडचे उपयोग सांगा. अल्ट्रासाऊंडचे काय काय उपयोग आहेत? फॉर कम्युनिकेशन बिटवीन शिप्स ॲट सी, समुद्रामध्ये दोन जहाजामध्ये होणारं कम्युनिकेशन याकरता अल्ट्रासाऊंडचा वापर. अल्ट्रासाऊंड लांबवर जाऊ शकतो, फ्रिक्वेन्सी जास्त आहे त्यामुळे तो लांबवर जाऊ शकतो. त्याच्यात एनर्जी जास्त आहे त्यामुळे प्लास्टिकचं वेल्डिंग करायला अल्ट्रासाऊंड वापरला जातो. स्टरलाइज लिक्विड, अल्ट्रासाऊंड लिक्विडमध्ये सोडलं तर काय व्हायब्रेशन तयार होतील ना, त्या व्हायब्रेशनमुळे त्याच्या आतले जे बॅक्टेरिया आहेत ते बॅक्टेरिया मरून जातील. कॅन किल द बॅक्टेरिया. सो काय म्हटलं आहे, स्टरलायझेशन. इकोकार्डिओग्राफी, ECG म्हणजे हार्टची इमेज मिळू शकेल आपल्याला अल्ट्रासाऊंडमुळे. सोनोग्राफी टेक्नॉलॉजी म्हणजे आपल्या किडनीची, स्टमकची, लिव्हरची त्यातनं इमेज मिळू शकेल, ते इंटरनल ऑर्गन. सोनोग्राफी म्हणजे काय, टू ऑब्टेन द इमेज ऑफ इंटरनल ऑर्गन्स इन द ह्युमन बॉडी. टू क्लीन द इंटिग्रेट पार्ट ऑफ मशीन्स, मशीनचे काय म्हणतात भाग स्वच्छ करण्यासाठी. अगेन इट हॅज गॉट एनर्जी, सो ड्यू टू द व्हायब्रेशन द डर्ट इज रिमूव्ड फ्रॉम द इंट्रिकेट पार्ट्स ऑफ द मशीन. टू लोकेट क्रॅक्स अँड फॉल्ट्स इन मेटल ब्लॉक, याच्यामध्ये काय केलं जातं, आता समजा एक मेटल ब्लॉक आहे असा बरं का,
तर इथे असे वेगवेगळे अल्ट्रासाऊंड सोर्सेस ठेवले जातात आणि इथे अल्ट्रासाऊंड रिसेप्टर ठेवले जातात वेगवेगळे. तर नॉर्मली अल्ट्रासाऊंड कॅन ट्रॅव्हल थ्रू द दॅट मेटल ब्लॉक अँड रीच हिअर. पण मध्ये जर क्रॅक असेल एखादा, म्हणजे काहीतरी एअर बबल असेल किंवा व्हॉट एव्हर, तर त्यावेळी काय होईल, अल्ट्रासाऊंड इथे रिफ्लेक्ट होईल आणि इकडे असा परत येईल, इथपर्यंत पोचणार नाही. मग इथे तो रिसीव्ह होणार नाही आणि इथे रिसीव्ह नाही झाला म्हणजे त्या भागामध्ये काहीतरी दोष आहे, काहीतरी क्रॅक आहे. सो क्रॅक डिटेक्शन करण्यासाठी तर हा 2 किंवा 3 मार्काला प्रश्न येऊ शकतो की युजेस ऑफ अल्ट्रासाऊंड. काय सांगितलं त्यामध्ये, कम्युनिकेशन बिटवीन शिप्स ॲट सी, जॉईनिंग प्लास्टिक सरफेसेस म्हणजे प्लास्टिकचं वेल्डिंग करण्यासाठी, लिक्विड स्टरलायझेशन म्हणजे लिक्विडमधले बॅक्टेरिया मारण्यासाठी, मिल्कमधले फॉर एक्झाम्पल, इकोकार्डिओग्राफी हार्टचं इमेज मिळण्यासाठी, देन इमेजेस ऑफ इंटरनल ऑर्गन्स ऑफ ह्युमन बॉडी, लिव्हर असेल, किडनी असेल, गॉल ब्लॅडर असेल, अशा अंतर्गत अवयवांचे फोटोग्राफ मिळण्यासाठी. फोटोग्राफ म्हणजे ॲक्च्युअल फोटो नाही मिळत, पण अशी काहीतरी रचना मिळते, त्यातनं आपल्याला ते ॲबनॉर्मॅलिटी त्यातल्या ज्या काही आहेत ते समजू शकतं की कुठे त्याच्यामध्ये आतमध्ये स्वेलिंग झालं आहे का किंवा कुठे ट्यूमर आहे का आतमध्ये, ते शोधता येतं. अँड टू लोकेट द क्रॅक्स अँड फॉल्ट्स इन द मेटल ब्लॉक्स. ओके, हे ॲप्लिकेशन्स ऑफ अल्ट्रासाऊंड. ही फिगर दाखवली तुम्हाला आणि याच्यावरनं सांगितलं आहे की व्हॉट आर लॉज ऑफ रिफ्लेक्शन ऑफ साऊंड. तर लॉज ऑफ रिफ्लेक्शन आहे θ1 = θ2. म्हणजे तुम्हाला इथे हे जे घड्याळ आहे त्या घड्याळाची टिकटिक सगळ्यात जास्त स्पष्ट कधी ऐकू येईल की जेव्हा θ1 θ2 इक्वल असतील तेव्हा. म्हणजे याचा अर्थ काय, अरे ते जाऊ दे आता आपण परीक्षेत लिहायचं तरी सुद्धा. देर आर मेनी कंडिशन्स ड्यू टू विच की तुमची ती वॉल आहे ती चांगली रिफ्लेक्टर नसेल एखाद वेळेस, किंवा या तुमच्या ज्या ट्यूब्स आहेत त्या ट्यूबचं साऊंड ॲब्झॉर्ब करत असतील. एक्सपेरिमेंट करताना तुम्ही म्हणता तसं बऱ्याचदा जे एक्सपेक्टेड रिझल्ट आहेत ते येतात, म्हणतात एरर्स इन द एक्सपेरिमेंट. ते एरर्स येतात एक्सपेरिमेंटमध्ये, पण म्हणून आपण परीक्षेमध्ये लिहायचं नाही असं, हो सर नाही येत, हो सर. आपण परीक्षेमध्ये जी थिअरी आहे ती लिहायची. तर थिअरी काय सांगते आपल्याला की डायरेक्शन ऑफ इन्सिडंट साऊंड वेव्ह and reflected sound wave make equal angle with the perpendicular to the surface, and incident wave, reflected wave and the normal all lie in the same plane. जे laws of reflection of light आहेत same laws of reflection of sound आहेत की direction of incident sound wave and reflected sound wave make equal angle with the perpendicular to the surface म्हणजे normal, and all these three lies in the same place. These are the laws of reflection of sound wave. Name a few good absorber of the sound. गुड आणि बॅड ॲब्झॉर्बर. आता म्हटलं की नाही, तुमची ती नळकांड असेल ते जर साऊंडचा ॲब्झॉर्बर असेल चांगला तर रिफ्लेक्शन ऐकू नाही येणार. मग द हार्ड अँड फ्लॅट सरफेसेस आर गुड रिफ्लेक्टर्स, वेअर ॲज क्लोथ, पेपर, कर्टन्स, कार्पेट, फर्निचर एक्सेट्रा दे आर गुड ॲब्झॉर्बर्स म्हणजेच बॅड रिफ्लेक्टर्स. तर क्लोथ म्हणजे कपडे किंवा कापड, म्हणजे पडदे पण त्याच्यामध्ये येतात. मग पेपर, कार्पेट, फर्निचर, ऑल दीज आर गुड साऊंड ॲब्झॉर्बिंग मटेरियल. करेक्ट. नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट इज अन इको अँड वाय इको इज नॉट हर्ड इन अ स्मॉल रूम. तर इको म्हणजे काय? इको इज रिपिटेशन ऑफ ओरिजिनल साऊंड बिकॉज ऑफ रिफ्लेक्शन बाय सम सरफेस. म्हणजे तो साऊंड पुन्हा आपल्याला ऐकू येणं. मग इथे या रूममध्ये नाही ऐकू येते. इको इज द रिपिटेशन ऑफ द ओरिजिनल साऊंड बिकॉज ऑफ रिफ्लेक्शन बाय सम सरफेस. तर मग इको आपल्याला कधी ऐकू येतो आणि कधी ऐकू येत नाही याच्यासाठी हा नियम लक्षात ठेवला पाहिजे. आवर ब्रेन रिटेन साऊंड फॉर 0.1 सेकंड. म्हणजे जो काही साऊंड असतो त्या साऊंडचा इफेक्ट आपल्या ब्रेनमध्ये 0.1 सेकंदापर्यंत कायम राहतो.
म्हणजे थोडक्यात 0.1 सेकंदाच्या आत जर दुसरी साऊंड वेव्ह आली तर त्या दोन्ही साऊंड वेव्ह मिक्स होतात आणि आपल्याला त्या वेगळ्या ऐकू येऊ शकत नाहीत. आता साऊंडची व्हेलॉसिटी एअरमधली किती आहे? 344 मीटर पर सेकंड ॲट 22 डिग्री सेंटीग्रेड. मग 0.1 सेकंदात साऊंड किती जाईल? जर एका सेकंदात 344 जात असेल तर 0.1 सेकंदात तो 34.4 मीटर जाईल. म्हणजे इथे जर समजा साऊंडचा सोर्स आहे आणि इथे जर समजा साऊंडचा रिफ्लेक्टर आहे तर ह्या दोघातलं अंतर जर ग्रेटर दॅन 17.2 मीटर असेल तरच आपल्याला इको डिस्टिंक्ट ऐकू येईल. नाही तर 0.1 सेकंदाच्या आदत पुन्हा येईल ना साऊंड. इथे गेला साऊंड आणि इकडनं परत आला. हे साऊंडनी कापलेलं अंतर जर म्हणजे 2D, हे जे साऊंडनी कापलेलं अंतर आहे 2D, हे D आणि D प्लस D. इफ दिस 2D इज लेस दॅन 34.4 मीटर or if D is less than 17.2 meter then echo will not be heard. जसं की या क्लासरूममध्ये तुम्हाला इको ऐकू येतं का? आता नाही येते, कारण हे जे काही अंतर भिंतीपर्यंत आहे ते 17.2 मीटरपेक्षा कमी आहे. सो टू हिअर द इको ॲट 22 डिग्री सेंटीग्रेड द डिस्टन्स बिटवीन द सोर्स ऑफ द साऊंड, हा इथे जो माणूस आहे की जो बोलतोय तो सोर्स ऑफ साऊंड आणि हे आहे तो रिफ्लेक्टर ऑफ साऊंड. तर डिस्टन्स बिटवीन द सोर्स अँड रिफ्लेक्टर शुड बी ग्रेटर दॅन 17.2 मीटर. ते डिस्टन्स 17.2 मीटरपेक्षा जास्त असलं तरच आपल्याला इको ऐकू येईल, अदरवाईज इको ऐकू येणार नाही. दिस इज द कंडिशन. So this is why echo is not heard in small classroom, because the distances are much lesser than 17.2 meter. Echo नाही ऐकू आला तरी रिव्हर्बरेशन काय काय ठिकाणी ऐकू येतं. रिव्हर्बरेशन. सो व्हॉट इज रिव्हर्बरेशन? रिव्हर्बरेशन म्हणजे आवाज घुमणं वगैरे. सो sound waves get reflected from the walls and roof multiple times. This causes a single sound to be heard not once but continuously. This is called reverberation. म्हणजे एका फेरीत तर तो 17.2 मीटर एवढा नाही आहे, पण इकडनं त्या भिंतीवर आपडला, त्या भिंतीवरनं पुन्हा या भिंतीवर आपडला, या भिंतीवरनं परत त्या भिंतीवर 2-3 त्याने फेऱ्या मारल्या साऊंड वेव्हनी, तर मग 17.2 मीटरपेक्षा जास्त डिस्टन्स कव्हर होईल आणि मग वेगवेगळे आवाज आपल्याला एकदम ऐकू येतील. त्याला आवाज घुमणं म्हणतो आपण, हो की नाही. आणि जर एम्प्टी हॉल असेल तर एम्प्टी हॉलमध्ये आवाज घुमण्याची शक्यता जास्त असते. आता इथे या सगळ्या साऊंड ॲब्झॉर्बिंग मटेरियल्स आहेत ना याच्यामध्ये, की तुम्ही स्वतः साऊंड ॲब्झॉर्बर्स आहात. या चेअर्स आहेत ते साऊंड ॲब्झॉर्बर आहेत, हे कर्टन्स आहेत ते साऊंड ॲब्झॉर्बर आहेत. तर या सगळ्या साऊंड ॲब्झॉर्बर जर असतील खोलीमध्ये तर मग रिव्हर्बरेशनचं प्रमाण कमी होतं. सो टू रिड्यूस द साऊंड रिव्हर्बरेशन यू हॅव टू यूज साऊंड ॲब्झॉर्बर्स इन द रूम. आणि गुड साऊंड ॲब्झॉर्बर कुठले ते आपण मगाशी सांगितलं की त्या जर गोष्टी असतील तर त्या साऊंड रिव्हर्बरेशन रोखतात. तर झालं. हाऊ इज अल्ट्रासाउंड यूज्ड इन मेडिकल सायन्सेस? दोन गोष्टी आहेत ना अल्ट्रासाउंड मेडिकल सायन्समध्ये वापरण्याच्या. एक म्हणजे सोनोग्राफी आणि दुसरी म्हणजे ECG किंवा इको कार्डिओग्राम. सोनोग्राफी म्हणजे काय? सोनोग्राफी टेक्नॉलॉजी uses ultrasound wave to generate images of internal organs of the human body. This is useful in finding out the cause of swelling, मगाशी म्हटलं तसं, swelling, infection and pain etc. The condition of heart or the state of the heart after a heart attack can also be found. Growth of fetus inside the womb of a pregnant woman, म्हणजे एखाद्या प्रेग्नंट स्त्रीच्या पोटामध्ये होणारी बाळाची वाढ ही याच्यातनं समजू शकते. म्हणजे एक तर स्वेलिंग, इन्फेक्शन, पेन, एक तर कंडिशन ऑफ हार्ट आफ्टर हार्ट अटॅक आणि तिसरं म्हणजे ग्रोथ ऑफ फीटस इन द वोम्ब ऑफ अ प्रेग्नंट वुमन.
या गोष्टी सोनोग्राफीच्या टेक्निकनी शोधता येतात. त्यासाठी काय केलं जातं, इट युजेस अ प्रोब अँड अ जेल. हां, इथे हा प्रोब दाखवला आहे बघा, दिस इज अ प्रोब. तर स्किनला जेल लावला जातो पहिल्यांदी आणि त्यातनं अल्ट्रासाऊंड सोडला जातो आतमध्ये. The gel is used to make the proper contact between skin and the probe so that full capacity ultrasound can be utilized. Gel is applied on the skin outside the internal organ. High frequency ultrasound is transmitted inside the body with the help of the probe. Sound reflected from the internal organ is again collected by the probe. त्या एकाच प्रोबमध्ये अल्ट्रासाऊंडचा ट्रान्समीटर पण आहे आणि अल्ट्रासाऊंडचा रिसेप्टर पण आहे. ओके नाही, ट्रान्समीटर पण आहे आणि रिसेप्टर पण आहे. सो इट रिसीव्ह द अल्ट्रासाऊंड. दॅट रिसीव्ड अल्ट्रासाऊंड इज फेड टू अ कॉम्प्युटर विच generates the image of the internal organ. As this method is painless, it is increasingly used in medical practice for correct diagnosis. पण ह्या अल्ट्रासोनोग्राफीचं डिसएडव्हान्टेज काय घेतलं लोकांनी, की आईच्या पोटात वाढणारं बाळ हे मुलगा आहे का मुलगी आहे हे यातनं समजतं आफ्टर अ फ्यू वीक्स ऑफ प्रेग्नन्सी. आणि मुलगी असेल तर मग ॲबॉर्शन करून आईच्या पोटातल्या बाळाला मारून टाकायचे अनेक प्रकार देशामध्ये घडत होते. सो म्हणून आता सोनोग्राफी करणाऱ्या डॉक्टरनी आईच्या पोटातलं बाळ मेल आहे का फिमेल आहे हे सांगणं हा कॉग्निझेबल ऑफेन्स मानला आहे अंडर PNDT ॲक्ट. डॉक्टरला कळतं मुलगा आहे का मुलगी आहे, पण तो सांगू शकत नाही. जर त्यांनी सांगितलं त्याला 2 लाखापर्यंतचा दंड आणि काहीतरी वर्षापर्यंतची कैद अशी शिक्षा आहे आणि त्याचं डॉक्टरचं लायसन्ससुद्धा रद्द केलं जातं. येस, स्टेट द फंक्शन ऑफ आउटर इयर, मिडल इयर अँड पुढे गेलं. स्टेट द फंक्शन ऑफ आउटर इयर, मिडल इयर अँड इनर इयर. कानाची डायग्राम येऊ शकते परीक्षेला ना अशा प्रकारे. काय नाही म्हणजे अशी तुम्हाला काढायलाच येईल असं नाही, ती डायग्राम देऊन त्याच्यावरती पण प्रश्न येऊ शकतात. समजा काढायला आली तर आपल्याला काढायला पाहिजे, जशी जमेल तशी काढायची. तर आउटर इयरचं काम काय आहे, आउटर इयर ऑर द पिना. आउटर इयरला आणखीन काय म्हटलं आहे, पिना म्हटलं आहे. त्याचं काम काय नाही, फक्त कलेक्ट द साऊंड वेव्ह. ओके नाही, आकार कसा आहे कानाचा, सो दॅट इट कॅन कलेक्ट द साऊंड वेव्ह अँड पासेस देम थ्रू अ ट्यूब टू अ कॅव्हिटी इन द मिडल इयर. मिडल इयरमध्ये काय आहे, देर इज अ थिन मेम्ब्रेन इन द कॅव्हिटी, त्याला म्हणायचं इयर ड्रम. हा इथे इयर ड्रम आहे. मग यांनी सगळ्या गोळा केलेल्या साऊंड वेव्ह ज्या सगळीकडनं त्या मिडल इयरमधनं या इयर ड्रमवरती येतात. मग इयर ड्रम काय करतो, इयर ड्रम व्हायब्रेट करतो. करेक्ट. द प्रेशर आउटसाइड इट इन्क्रीजेस अँड गेट पुश्ड इनवर्ड. Opposite happens when a rarefaction occur. So eardrums start vibrating as the sound waves are incident on it. आणि मग इनर इयरमध्ये इथे काय 3 प्रकारची हाडं आहेत बघा इथे. हां, चेन ऑफ 3 बोन्स म्हटलं आहे ना, चेन ऑफ 3 बोन्स. तर चेन ऑफ 3 बोन काय करतात, दे ॲम्प्लिफाय द व्हायब्रेशन मेकॅनिकली. हां, ते त्या व्हायब्रेशन्सना मेकॅनिकली ॲम्प्लिफाय करतात. आणि हा इथे गोगलगाईसारखा दिसणारा भाग आहे की नाही, स्नेलसारखा, त्याला काय नाव आहे, कोक्लिया. तर या कोक्लियाच्या आतमध्ये ऑडिटरी नर्व्स आहेत. सो कोक्लिया कन्व्हर्ट्स दिस मेकॅनिकल व्हायब्रेशन्स इनटू इलेक्ट्रिकल सिग्नल्स अँड देन दिस इलेक्ट्रिकल सिग्नल्स आर ट्रान्समिटेड टुवर्ड्स द ब्रेन. मग या सगळे जे सिग्नल्स आहेत ते ब्रेनकडे घेऊन नेले जातात. मग आपण कानाने ऐकतो का मेंदूनी ऐकतो, पण मेंदूनी ऐकतो. झोपेत असताना आईने हाक मारला, ओम अरे उठ, ओमला ऐकूच येत नाही. कानाचा पडदा व्हायब्रेट करतो पण दिमाग सो रहा होता है. तो लाइक दिस. लास्ट क्वेश्चन, स्टेट द लॉन्ग फॉर्म ऑफ सोनार, साउंड, नेव्हिगेशन अँड रेंजिंग. साउंड, नेव्हिगेशन अँड रेंजिंग. दररोज विचारतात, नेहमी विचारतात.
साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग. आणि याचं काम कसं चालतं, याच्यामध्ये एक ट्रान्समीटर असतो, अल्ट्रासाऊंडचा ट्रान्समीटर असतो, आणि पुन्हा एक अल्ट्रासाऊंडचाच रिसिव्हर असतो शिपला जोडलेला. ट्रान्समीटर प्रोड्युसेस अँड ट्रान्समिट अल्ट्रासॉनिक वेव्स. ट्रान्समीटर अल्ट्रासॉनिक वेव्स ट्रान्समिट करतो. ते जे ऑब्स्टेकल असेल, आता इथे सीबेड आहे, सीबेडच्या ऐवजी अजून फिश पण असू शकतील, मासे पण असू शकतील, किंवा सीबेडच्या ऐवजी एखादं संकन शिप पण असू शकेल. तिथे आपटलं की अल्ट्रासाऊंड रिफ्लेक्ट होतो, and that reflected ultrasound is received by the receiver on the ship. Receiver convert ultrasound into electrical signals and these signals are properly interpreted. जर आपल्याला लागलेला टाइम, याच्यातला जाऊन यायला लागलेला टाइम, जर समजा d असेल डिस्टन्स, if d is the depth of the sound bed, the total distance cover is 2d, correct? So velocity can be found as total distance upon time. हा टाइम आपण मोजलेला आहे. मग त्या टाईमवरनं आपल्याला डेप्थ ऑफ द ओशन बेड 2d इज इक्वल टू v इंटू टी और d इज इक्वल टू v इंटू टी अपॉन 2. v इज द वेलॉसिटी ऑफ द साऊंड इन द सी वॉटर. ती आपल्याला माहिती आहे काय, 1530 किंवा असे काहीतरी. म्हणजे जे ते ओशन वॉटर आहे, या ओशन वॉटरची वेलॉसिटी आपण शोधून काढू शकतो. 1550 दिले इथे, 1550 मीटर पर सेकंड. दॅट विल डिपेंड ऑन द डेन्सिटी ऑफ द वॉटर अँड दॅट विल डिपेंड ऑन द अमाऊंट ऑफ सॉल्ट्स डिझॉल्व्ड इन वॉटर. तर ती थोडीफार जी असेल वेगवेगळी असेल, बट इट्स अ नोन क्वांटिटी अँड दिस टाइम इज मेजर्ड बाय सोनार. सो युझिंग द वेलॉसिटी अँड द टाइम वी कॅन फाइंड द डेप्थ ऑफ द ओशन बेड. मग सोनार टेक्नॉलॉजीचा वापर करून काय काय केलं जाऊ शकतं. तर युझिंग सोनार we can determine the depth of the sea. Sonar can also be used to find underwater hills, valleys, submarines, icebergs, sunken ships, etc.